बापरे, हा तर एकदम खराब झाला रस्ता. साफ करून घेते. हा ते खोकल्यासाठी पोरांना लहान पोर काय आहे काय म्हणतात गे. एकदम टच नका करू. सारखा घुसतो त्या कपड्यांमध्ये, त्याला त्याच्यावर झोपायचंय. म्हटलं नको, त्यांना खायचे ते म्हटलं बनवले. हे छान असे तयार झालेत. दुपारची वेळेत 9:30 मला वाटतं 3:30 वाजलेत. आणि आता आम्ही निघालो आहे जुन्या घरात. रूम साफ करायचं आहे. तर भाग्या आणि शिरू यांना चावू लागलं ना, त्यांची कुईकुई चालू होती. कुणालच्या येत आहेत. पटकन म्हटलं जाऊन येऊया. एक मला वाटतं अर्धा पाऊण तासाचं काम आहे, होईल लगेच. आणि हा स्टोव आमच्या काकीचा आहे, तो द्यायचा आहे त्यांना, म्हणून तो पण घेऊन चाललो आहे. रिपेअर करायला बघा नेला होता मागे. देम पकडते चल ना. ही गुलाबी फुलं कसली, ह्याची काय ही बघा गुलाबी फुलं कसली आलीत ती. तिरडा नाही, ही वेगळी फुलं आहेत. तिरडाच आहे. तिरड्याची फुलं वेगळी असतात, ती अशी उंच असतात. हे बघा सगळीकडे गुलाबी फुलं आहेत. हां, आणि हे बघा हे असं सगळं चिक्कल सगळं असतं ह्या वाटेवरती. म्हणजे आता पाऊस कमी झाला तरी पण इतका चिक्कल आहे. हे बघा रस्ता कच्चा आहे ना, त्याच्यामुळे जरा अडचण होते जाते वेळी. बापरे, हा तर एकदम खराब झाला रस्ता. हे बघा इकडनं वाटच बंद आहे, इकडनं जायला लागेल. हा बघ, हा तिरडा, हा बघ, हा तो पण तिरडाच आहे. हां, आता ही मधली वाटे बरं आहे. कसं रान वाढलंय ना. हा दुसरा रस्ता आहे जाण्याचा. हे बघा सगळं दोन्ही बाजूनी बघा कसं. इथे पण चिक्कलच आहे. हां हां, पाय घसरायचे चान्स आहे. चला मी जाते, पहिला इकडनं बाहेर पडते. लक्ष द्यावं लागेल इकडे. चला जाऊया. हे बघा कसं गुरं वगैरे जातात ना इकडनं, त्याच्यामुळे ही अशी मातीची वाट आहे ती अशी खराब होते. मग पोचलं बा, जरा बसूया. 5 मिनटं दम लागला. हा चढून होते ना वरती. हे बघा हे दरवाजा खोलला आता. साफ कुठे पेवगा, कुठे पेवगा आहे. ती तिकडची ना. हां तीच वाटतं. रान कमी झालं आता. चला साफ करून घेते. वेल खराब झाली माझी. ती कशी काढली ती खराब झाली. दिंड्याचे नवीन फांदे लावलेत काय. चला टॉमी, बाय बाय. हे बघा आमची काय जाम झाली ना मध्ये मध्ये. मी तर साधे सुद्धा काटा लावले तिकडे. आता फर्स्ट काढून लावलं तो तिकडे काढून लावले. हा झाड कसला औषधी, ह्याचं नाव सांगा मला पहिला. हे बघा हे काय झालं. अरे बाप, काय विचार ना बा, आमच्या इथे भरपूर झालंय. हा ते खोकल्यासाठी पोरांना लहान पोर काय आहे काय म्हणतात गे. अरे ते पिशव्या नको तुमका, कपडे ठेवले आतमध्ये. अरे ह्या पिशव्या बघ, गोण्या ते गोण्या आहेत का बघ ना मोठ्या. आणि माणसं वापरून हा काकी ते झाडाचं नाव सांगा. ती ते आहे ना ते. हे बघा इथे हे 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 ना लावलेलं आहे. त्याचं भरपूर असं रुजलंय, पण ते आम्हाला माहित नाही ना. सोडपिन ते काय करता याचा. त्याचे काय औषधात नेतात पोरांना. लहान मुलांना हे येतं ना, काय म्हणतात ते माहिती आहे तुमका. ते काय घे टाळूवर घालतात पण ना असाच ह्या पण पाचत नाही. पण वरती ना असे फुलं म्हणजे हे आले, मोर सारखं आलेलं आहे. मोर पण आले वरती ना आपल्या. हा हा आहे ना, भरपूर झालंय. ह्या पण नेलं तरी चालत. एखादी अशी नेऊन लावलं ना तरी नाही, खूप झालंय, भरपूर झालंय. आता गेल्या वर्षी लावलेला. काय ते दिंड्या हा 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 सांगितलेलं.
आता घेऊन जा सोडून म्हणून, पण आपण ते सोडू शकत नाही. आपल्याला दिसतं ए तो डॉगे ओरडतोय बघ. काहीतरी घालाय ते आम्ही अक्षय, तुम्ही काय बोललोय अक्षयला वेगळा बोला आमच्या इथून जातील. हां चला, रस्ता सगळा तिकडे चिखलाचा आहे ना, त्याच्यामुळे ह्या दुसऱ्या वाटेने जरा आलोय. बापरे भरपूर वेळ गेला, गप्पा मारत राहिलो. बंद आहे? हाय का वाट जायला? सोड त्याला, ए कुणाला मागायला सोड. जाऊन जरा पिऊ दे. कुठे लावायचं हे? तो गेला, शेरू गेला. हा जा जा फिरू. हा बघा वाकडा वाकडा होतो तो. ते कुणालच्या बाबांनी ते रस्त्यात ना आणली, पडलेली भेटली ना, ती आता वेलींसाठी लावायचे. हे बघा, आणि ह्यांचा दंगा बघा. हां हे बघा, आता गेले खेळायला. त्यांना आज काय दिवसभर सोडलेलं नाही, आता जातील ते. ए लवकर या रे, लवकर या, चिखलात जाऊ नका, घाण येते. बघ गेले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आम्ही मला वाटतं 3:30च्या दरम्यान गेलो होतो वरती. आता वाजलेत 5:15 5:30, म्हणजे 2 तास गेले. म्हणजे काम करण्यामध्ये टाईम नाही गेला, गप्पा मारत टाईम गेलेला आहे. काम का एक 15 ते 20 मिनटं, अर्धा तास पण नाही, 15 ते 20 मिनटामध्ये झालं. आणि मग तिथे गप्पा मारत बसलो. आमची काकी आहे, ते आमचे दीर होते, दीराचा मुलगा आहे, आणि कुणालचे बाबा, आम्ही असे बसले होतो भरपूर वेळ गप्पा मारत. ते आता गेले बाजारामध्ये, आणि ते म्हणजे आमचे दीर, आणि आम्ही मग इथे घरी निघून आलो, संगातीच निघालो होतो. आणि आता कुणालनी कपाट रिकामी करून ठेवलं. म्हणजे त्याला जाताना मी सांगून गेलेली, कपडे तू ना काढून ठेव साईडला, आल्यावरती आपण कपाट हलवूया. तर आता कपाट हलवायचं आहे, तर ते एक काम करूया. चला पटापट आता करूया. काय ते कशामध्ये, हे बघा कपडे, हे सर्व माझे कपडे सोफ्यावरती आहेत ते, आणि सर्व कपाट की नाही कुणालने खाली केलेलं आहे. मग अशा आम्ही वर गेलो ना तेव्हा. आणि हे बघा, हे इथे सगळा पसारा आहे घरामध्ये. आता हे सगळं आवरायचं आहे. किती टाईम जाईल? दिवाबत्ती करून झाले, म्हणजे वेगळे वेगळे करून झाले तुमचे? आमचे आहे, तुझे तिकडे आहे. अच्छा, म्हणजे बरं आहे. इकडे सगळा तुझाच आहे. हां करा, चला कपाट जाऊ दे जागेवरती. तर कपाट काढून म्हणजे इथे ठेवायचा विचार केला आहे. ठेवू दे, चला मग तुम्हाला नंतर दाखवते मी. कुठे? हे बघा किती कचरा बघा. हे असं कोपऱ्यामध्ये ठेवले ना वस्तू, की असं सगळं कचरा. बरोबर जागा चेंज होते ती. जाऊ दे ना कपाट जागेवर, साफ मी करते. कपाट तेवढं जाऊ दे जागेवर. हां म्हणजे कपाटाचे जाळे काढतात. खालचं वगैरे एकदा जागा बसली की खालचं वगैरे थोडं टाकतात. तुम्ही जागेवर ठेवा, मी इकडे साफ करून घेते मग इकडचं. एकदम टच नका करू, बोर्ड आहे तिथे लाईटीचा. हळूहळू मागे जातो, तर मागे मागे जाते पूर्ण. फालतू काय ना सगळं काढून टाकू लागेल, काय ठेवू नको सगळं. आम्हाला काय तुमचं माझं टाकतं ना टाकून कोणती या ना. अरे काढून टाकलेल्या आईची परत ठेवलाय. काय टी शर्ट तर राहू दे, तुझ्या चांगलंच. हे बाई टी शर्ट आहे. सगळे लागले फिरायला. काय गरीब बिचाऱ्या बाईला सगळे लागले फिरायला. काय करायचं आता? कुठल्या बाजूने त्रास? कोण? आता मला काय माहिती. आराम नाही झाला पण कधी हे ठेवायचं बघा. आमच्याकडे नुसतं मजा मस्करी चाललेलं आहे. हा कुणाला बघ असं हसतंय बघ. हे कोणाचा मोजा आहे? म्हणजे ह्यांचे कपडे दोघांनी ठेवून दिलेले आहेत हा. आणि फक्त आता माझे बाकी आहेत हे सगळे. आता त्यातले ना काही काही कपडे आहेत ते मला काढायचेत. हां तो बघा, तो ना शेरूबाई तर काय करतोय, म्हणजे माझे जे जुने कपडे होते ना ते मी काढलेले आहेत. तर थोडासा उशीर झाला म्हणून ते कुणालचे बाबा ना ते जरा ते कपडे ना बांधतात एका कपड्यामध्ये, आणि तो शेरू ना ते बांधून देत नाही. हा बघा तो सारखा घुसतो त्या कपड्यांमध्ये, त्याला त्याच्यावर झोपायचं आहे.
काय रे शेरू? आणि तो असं करतो हा. माझे कपडे बघा असतील ना म्हणजे सुकवलेले असं स्टँडमध्ये ते काढणार कपडे गाऊन वगैरे असं खेचून घेणार धुतलेले पण असेल ना तरी पण आणि मग त्याच्यावरती तो घेतो आणि झोपतो. बोला असा करतो हा कधी कधी. शेरू आता किती वेळ झाला तर चालू आहे. ए वाग्या वाग्या बघा कसा झोपलाय गाढ. ओ वाघुडी काय रे आज दमलाय खूप खेळून खेळून. चला हे बघा अजून सगळं थोडंसं बाकी आहे करायचं. आता अर्धवट ठेवलं कारण आहे ना जेवण करायचं आहे ना खूप उशीर झाला आहे. इथे तर मी भात लावला आहे आणि पटकन आता बघते 2-4 भाकऱ्या वाजते. भाजी वगैरे ना दुपारी मी जास्त केली होती कारण मला आज माहीत होतं की काम आज भरपूर आहे. डाळ वगैरे पण जास्तच केली होती त्याच्यामुळे आहे जेवण फक्त थोडंसं करायचं आहे. पटकन आहे ना करून घेते आणि फायनल सगळं व्यवस्थित झालं का तुम्हाला मी दाखवते नंतरला हॉल. तर इथे मी ना घेतलेत घावणे करायला किंवा आंबोळ्या. आता हा तवा जो आहे ना थोडा खोलगट आहे बिडाचा त्याच्यामुळे काय होतं साईडनी पातळ आणि मध्ये थोडंसं जाड होतं. एक तवा ना मला घ्यायला पाहिजे बिडाचा म्हणजे कुणालच्या बाबांना खायची जरा इच्छा झाली त्याच्यामुळे पटकन पीठ भिजवलं. रेसिपी मी तुमच्याशी शेअर करीन ना नेक्स्ट टाईम. आज जरा उशीर झाला आहे म्हणून म्हटलं राहू दे. आणि हा पहिलाच आहे त्याच्यामुळे असा काळा पडतो किंवा कुस्करतो. पटापट करून देते बघा. आणि दोन्ही साईडनी शेकलेले ना आमच्याकडे आवडतं त्याच्यामुळे मी दोन्ही साईडनी शेकते. आणि तुम्हाला आवाज असेल पाठीमागे वाघे आणि शेरू यांची मस्ती चालू आहे दोघांची. चला पटापट करूया जा. म्हणजे मला ते मागाशी म्हणत होते नको बनवू म्हणून उशीर झालाय पण म्हटलं नको त्यांना खायचे ते म्हटलं बनवले. हे छान असे तयार झालेत. बघूया नेक्स्ट टाईम तुमच्याशी शेअर करेन ना मी. हा शेवटचा कुस्करलेला पण झालाय. हा चला आता यांना जेवायला वाढते. सोफा चेंज करायचं प्लॅनिंग हे झालं वाटतं. चपाती नको त्यांना दोघांना. एक चपाती चपाती खाऊ दे. तर कुणालच्या बाबांना भाग्या आणि शेरू यांना तिने जेवायला देतात कारण उशीर झाला. उशीर म्हणजे मला वाटतं 9:15 वाजले असतील. आणि सोफा चेंज करायचं राहून गेलेलं आहे म्हणजे ते म्हणतात आता उद्याला करूया थकलेच सगळे. त्याच्यामुळे म्हटलं चला नेक्स्ट टाईम तुम्हाला मी दाखवीनच दिसेलच व्हिडिओमध्ये. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते कारण बराच उशीर झालेला आहे. थोडंसं काम माझं बाकी आहे किचनचं जेवायचं यंत्र भांडी वगैरे हे ते सगळं. त्याच्यामुळे मला वाटतं अजून जर का मी शूटिंग करत गेली तर भरपूर लेट होईल. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.